वार्ता न्यूज नेटवर्क एंड एंटरटेनमेंट चैनल आयलदी होळकरांचा विजय असो। मराठीच्या पुस्तकांमध्ये आयलदी होळकरांचे धडे येतेच पाहिजे। पुण्यश्लोक राजमाता आयलदी होळकर यांच्या इतिहासाचा आदर्श यूपी सरकारने घेतला आणि शालेय पुस्तकात धडे समावेश केले, पण महाराष्ट्र सरकारने अजून असा काही निर्णय घेतलेला नाही। त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले। यावेळी युवा मल्हार सेना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष इंजिनियर माननीय विष्णुदेव काते यांच्या मार्गदर्शनाखाली युवा मल्हार सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते। त्यावेळी अधिक माहिती देताना जिल्हाध्यक्ष मनोज कोळेकर, उपस्थित पदाधिकारी कैलास गर्दे, मनोज पिसे, मनोज कोळेकर, सागर शेळके, शिवदास कारंडे, बबलू गडदरे, स्वप्नील मासा, प्रशांत बोरसे, जितू मोरे, बबलू भाऊ खेमनार, सुनील बच्छाव, संजय बाबा सरक आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते। महाराष्ट्र राज्य धुळे जिल्ह्याचे संपूर्ण पदाधिकारी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयात आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहे। निवेदनाचा विषय असा आहे की यूपी सरकारचा सर्वात पहिले योगी आदित्यनाथजी यांचं खूप खूप अभिनंदन आणि यांचे आभार। त्यांनी पुण्यश्लोक राजमाता आयलदी होळकर यांचे शालेच्या पुस्तकात आयलदी होळकरांचे धडे घेतले आहेत, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन आणि आभार। असंच जर महाराष्ट्र राज्याच्या सरकारने केलं तर खूप धनगर समाजाला बरं वाटेल आणि ह्या आयलदी होळकरांचं माहेर असलेलं महाराष्ट्रात अशा गोष्टी घडत नाही आणि ह्या गोष्टी महाराष्ट्रात घडल्या पाहिजेल, तर महाराष्ट्रात न घडता या गोष्टी इतर राज्यांमध्ये घडतात याची आम्हाला खंत आहे। आयलदी होळकरांचा इतिहास हा संपूर्ण भारतभर गाजलेला आहे, यूपीने त्याचा आदर्श घेतला, मग महाराष्ट्र का घेत नाही असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतो। प्रत्येक वेळेस महाराष्ट्र राज्यात कोणती सरकार असो, कुठली सरकार असो, ती धनगर समाजावर वारंवार अन्याय करत असती। आमचं या ठिकाणी पुन्हा एकदा मागणं आहे केंद्र सरकारलाही, आमचं साकडं आहे आणि राज्य सरकारलाही, की तुम्ही आयलदी होळकरांचा इतिहास कुठेतरी लपवण्याचा प्रयत्न करतात आणि हा प्रकार प्रत्येक वेळेस घडत असतो। तरी आमची तुम्हाला एक विनंती आहे की प्रत्येक मराठी शाळेच्या पुस्तकात आयलदी होळकरांचे धडे हे घेतलेच पाहिजेल, एवढी आमची मागणी आहे। लवकरात लवकर प्रशासनाने ही मागणी मान्य करावा, अन्यथा युवा मल्हार सेना महाराष्ट्र राज्य विष्णुदादा देवकाते त्याचबरोबर कैलासी गर्दे, मनोज अण्णा पिसे आमचे महाराष्ट्राचे नेते यांच्या उपस्थितीत संपूर्ण महाराष्ट्रावर आम्ही या ठिकाणी आंदोलन करू असं युवा मल्हार सेना धुळे जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी घोषित करतो। धन्यवाद। नमस्कार, मी आनिस मोमीन, आपण पाहत आहात तेज वार्ता न्यूज वेब चॅनल। आपल्या परिसरातील ताज्या घटना, चालू घडामोडींचे व्हिडिओ वृत्त पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि रहा अपडेट। Who can help you to become a brave soldier of the country? Anis Academy. Anis Academy. Anis Academy.